आज सकाळची सुरुवात थोडी लवकरच झाली होती, कारण आम्हाला जायचं होतं आमच्या मूळ गावी. का ते पुढे समजेलच. सकाळी पटकन आवरलं आणि जाण्यासाठी निघालो. तिथे पोचल्यानंतर देवीच्या मंदिरावर गेलो होतो, कारण आज होतं लावण्याचे जावळ. गावाच्या नदीकाठी आहे हे मंदिर. तिथे गेल्यानंतर आधी पूजा करून घेतली, नमस्कार वगैरे केला, ओटी भरली, नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि त्यानंतर मग लावण्याचे जावळं काढले. ती जावळं काढताना एकदम शांत बसलेली होती, अजिबात रडली नाही. आणि जिजाऊ तर खूपच चिडचिड करत होती. त्यामुळे मी पटकन दर्शन घेऊन घरी आली. हे सर्वजण घरी आल्यानंतर जेवण वगैरे करून घेतले आणि घरी जायला निघालो. जाताना वातावरणही खूप छान झालं होतं. थँक्स फॉर वॉचिंग.